नमस्कार फ्रेंड्स. तर जेवणानंतर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातात ते म्हणजे पान मुखवास. तुम्हाला समजलंच असेल तर आज आपण बनवणार आहे पान मुखवास. बनवायला अगदी सोपं आहे आणि घरात अवेलेबल असलेल्या साहित्यांपासून हे बनते आणि खायला अगदी अप्रतिम लागते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हे घरामध्ये 3 ते 4 महिन्यांपर्यंत स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मुखवास बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 50 विड्याची पाने. इथं मी कलकत्ता पान घेतलेला आहे. तुम्हाला जे पान अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. सर्व पान मी दोन्ही बाजूनी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि कपड्याला कोरडे पुसून घेतलेले आहे, जेणेकरून यावरची जी घाण असेल ती सर्व निघून जाईल. आणि पान धुवूनच घ्यायचे, कारण जरी हे स्वच्छ दिसत असले तरी यावरती खूप घाण असते. आणि पान कोरडे पुसून घेतलेले आहे, जेणेकरून याला पाणी राहायला नको. जर का यामध्ये पाणी राहिलं तर आपले मुखवास खराब होऊ शकते. त्यामुळे पान छान कोरडे पुसून घ्यायचे. आणि पानांचे देठ सर्व काढून घेतलेले आहे. तर आता आपण यातील काही जे पानं आहे ती बारीक कट करून घेणार आहे आणि काही जे पानं आहे ते मिक्सरवरती किंवा खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पानाचा जो देठाकडील कडक भाग आहे तो आपल्याला या प्रकारे कात्रीने काढून घ्यायचा आहे. या प्रकारे आपण काही पानांचे देठ काढून घेऊ. या प्रकारे आपल्याला 10 ते 12 पानं घेऊन कट करून घ्यायचे आहे. इथं मी कात्री घेतलेली आहे, तुम्ही सुरीने पण कट करून घेऊ शकता. या प्रकारे आपल्याला सर्व पाने बारीक कट करून घ्यायची आहे. तर आपली विड्याची पाने कट करून झालेली आहे आणि राहिलेले जे पानं आहे ते आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे, किंवा तुम्ही मिक्सरवरती पण बारीक करून घेऊ शकता. किंवा तुम्हाला जर का मिक्सरवरती बारीक करायचे नसतील तर तुम्ही या प्रकारे सुरीने किंवा कात्रीने कट करून पण टाकून घेऊ शकता. त्यानंतर इथं मी घेतलेली आहे 12 वेलची. आता आपल्याला ही वेलची सोलून घ्यायची आहे. तर वेलची सोलून झालेली आहे. त्यानंतर मी इथं एक बत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये टाकूया सोलून घेतलेली वेलची, 9-10 लवंग. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया थोडासा तुकडा मेंथॉल किंवा आसमंतारा. हा अगदी थोडासाच टाकायचा, खूप जास्त टाकायचा नाही. आणि हे छान बारीक ठेचून घ्यायचं आहे आणि याची पावडर करून घ्यायची आहे. तर हे ठेचून झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. आणि आता ही राहिलेली पाने या प्रकारे हाताने बारीक तुकड्यांमध्ये कट करून घ्यायची आहे आणि बत्त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि छान ठेचून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर का दगडाचा बत्ता असेल तर त्यामध्ये करायचं, त्यामध्ये खूप लवकर बारीक होते. या बत्त्यामध्ये हे पाने व्यवस्थित बारीक होत नव्हते, त्यामुळे मी हे मिक्सरवरती बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर इथं मी एक बाउल घेतलेली आहे, त्यामध्ये टाकूया बारीक कट करून घेतलेली विड्याची पाने. त्याचबरोबर मिक्सरवरती बारीक करून घेतलेली विड्याची पाने. त्यानंतर यामध्ये टाकूया 1/4 कप बडीशोप, पाव कप धना डाळ, पाव कप खिसून घेतलेले खोबरे, किंवा तुम्ही या जागी डेसिकेटेड कोकोनट पण टाकू शकता. आणि जर का तुम्हाला हे टाकायचं नसेल तर स्किप पण करू शकता. पाव कप कलर शोप. त्यानंतर यामध्ये टाकूया वेलची, लोंग आणि मिंथॉलची पावडर, 1 टेबलस्पून जेष्ठमध पावडर, पाव कप चेरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता, 2 टीस्पून चमन बहार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आणि हे कोणत्याही पानटपरीवर किंवा वाण्याच्या दुकानामध्ये अवेलेबल असते. त्यानंतर यामध्ये टाकूया 1/2 टीस्पून काथा. यामध्ये थोडंसं पाणी टाकून पातळ करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं जे कोरडं मिक्सचर आहे त्याला हे व्यवस्थित लागेल. 1/2 टीस्पून चुना. यामध्ये पण पाणी टाकून हा पातळ करून घेतलेला आहे. पाव कप गुलकंद तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता आपल्याला हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे एकजीव होईल. या प्रकारे मी हे सर्व एकजीव करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपला मुखवास तयार झालेला आहे. तुम्ही हा फ्रीजमध्ये 6 ते 7 महिन्यांसाठी स्टोअर करून ठेवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा मस्त, रहा स्वस्त.